नमस्कार. मी विष्णुबुवा शेडगावकर, गोव्यातील एक ज्येष्ठ कीर्तनकार तसंच एक आदर्श शिक्षक. मतदान एक श्रेष्ठ दान, मतदान एक महान वरदान. करून या मतदान, करूया लोकशाहीचं आपण रक्षण. भारतीय निवडणूक आयोगानं 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क प्रदान केलेला आहे. तेव्हा ज्यांनी आपली 18 वर्ष पूर्ण केली आहेत आणि अजूनही मतदार यादीमध्ये आपली नाव नोंदणी केली नाही, त्यांनी कृपया 31 ऑक्टोबर 2018 पूर्वी आपली मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करावी अशी नम्र विनंती आहे. मतदान करणं हा आपला हक्क आहे, तो आपण बजावलाच पाहिजे. पण त्याचबरोबर 2 ठिकाणी मतदार नोंदणी करून 2दा मतदान करणं हा अक्षम्य असा अपराध आहे. तो आपण कधीही चुकूनसुद्धा करू नये. तसंच मतदान न करणं हे सुद्धा योग्य नव्हे. आपला तो हक्क आहे, ते आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, याची जाणीव प्रत्येकानं ठेवली पाहिजे. मत म्हणजेच आपला विचार. हा विचार विकला जाणार नाही. जर विकला गेला तर तो विकार ठरू शकतो. म्हणून कृपया वोट फॉर नोट असं न करता वोट फॉर डिवोट करा आणि लोकशाहीचं रक्षण करा. मतदानाचा हक्क आणि मतदानाची नोंदणी ही दोन्ही राष्ट्रीय कर्तव्ये आपण करून भारतीय निवडणूक आयोगाला आपण सक्रिय सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो. जय हिंद.